नमस्कार. बीटचा हलवा कसा बनवायचा ते दाखवते. अर्धा किलो मी बीट घेतल्यात. वेलची पूड, 10-12 बदाम, काजू, पिस्ता, अर्धी वाटी दूध, 2 चमचे घी, मावा घेतला आहे, 2 चमचे मावा आणि साखर. बीट आपलं किचून झालं आहे. आता गॅस पेटवला आहे. आता याच्यामध्ये घी टाकूया 1 चमचा. ते फ्राय करून घेऊया. फ्राय करून झालंय. आता हे काढूया. घी टाकूया याच्यामध्ये 1 चमचा. किचलेलं बीट टाकूया. पाच मिनिटं शिजून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये दूध टाकूया. परत 5 मिनिटं शिजवून घेऊया. आता 5 मिनिटं झाल्यात. आपलं त्याच्यामध्ये साखर टाकूया. मावा टाकूया. ड्रायफ्रूट टाकूया. परत 5 मिनिटं शिजवून घेऊया.
आता वेलची पूड टाकूया याच्यामध्ये. बीटचा हलवा आपला तयार आहे. आता गॅस बंद करते. आपला बीटचा हलवा तयार आहे. तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्सवर सांगा आणि लाईक करा.